आलू भुजियासाठी आपण पहिल्यांदा सर्वात काय करायचं आहे, जो बेसिक डो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी काय केलं आहे, हे 4 बटाटे घेतलेत, छान 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतले होते. थंड झाल्यावरती त्याची सालं काढून घेतली आहेत आणि आता ह्या मोठ्या बोलमध्ये आपण हे सगळे जे बटाटे आहेत ते छोट्याशा ह्या ब्लेडनी किसून घेऊया. 4ही बटाटे आपण छान बारीक किसणीवरती किसून घेतलेले आहेत. पण अनेकदा काय होतं माहिती आहे का, की काही बटाट्याचे जे भाग आहेत ना ते किसले जात नाहीत, कडक असतात, ते बाजूला काढून टाकायचे, हे लक्षात ठेवा. आता काय करायचं आहे, मी इथे बेसन घेतलेलं आहे, पण बेसन जेव्हा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतो, म्हणजे चण्याचं पीठ जेव्हा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत त्यावेळेला चाळणीनीच ते त्याच्यामध्ये घालायचं आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला ह्याच्यामध्ये चण्याचं पीठ मिक्स करायचं आहे. साधारण आपण एक 200 ग्रॅम चण्याचं पीठ घेतलं आहे. आता काय करायचं, इथे आपण जे तांदळाचं पीठ घेतलं आहे तेही घ्यायचं. एक छोटी वाटी आहे ती सगळी घ्यायची आहे, तीही आपल्याला चाळणीमध्येच छानपैकी चाळून घ्यायची आहे. अनेकदा तुम्ही पाहू शकाल हे पिठाचे ना असे गोळे राहतात आणि बऱ्याच वेळेला हे फुटलेही जात नाही. त्याच्यामुळे आलू भुजिया करताना नेहमी ही पीठ चाळून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण हे जे गोळे आहेत ते काढून घेऊया आणि आता एका चमच्याने पहिल्यांदा आपल्याला हे सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं छान मिक्स झालं ना की पुन्हा चाळणी घ्यायची, 2 चमचे आपल्याला पीठ घ्यायचं आहे, पुन्हा हे चाळून घ्यायचं छान. आता ह्याच्यात आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे, हळद पाव चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, 1 चमचा सेंधव मीठ आणि चवीनुसार मीठ. हे सगळं पहिल्यांदा आपल्याला कोरडंच हाताने मळून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छानपैकी मळून झालेलं आहे. खूप घट्टही करायचं नाही आहे आणि खूप सैलही करायचं नाही आहे. आता काय करायचं, थोडंसं तेल घेऊन फक्त त्याच्यावरती ग्रीस करायचं आहे. बेसिक डो तयार झालेला आहे आलू भुजियाचा. आता आपण त्याचे 3 मध्ये पोर्शन्स करणार आहोत, वेगवेगळ्या फ्लेवरचे. आता ते फ्लेवर कोणते, मी पहिल्यांदा 3 बोल्स घेतोय, 3 मध्ये हे डिवाइड करूया. 1 2 आणि 3 समान 3 भाग केल्यानंतर आता काय करायचंय, पहिला जो आहे तो चाट फ्लेवर आहे, जो सगळ्यांनाच आवडतो. 1 चमचा चाट मसाला. त्याच्यानंतरचा जो फ्लेवर आहे तो आहे पुदिना फ्लेवर, मिंट फ्लेवर. मी फक्त काय केलं होतं की पुदिन्याची जी पानं आहेत ती छानपैकी रोस्ट केली आणि मग ती मिक्सरमधनं काढून घेतलेली आहेत. सो आपल्याला हे सगळं ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पुदिन्याचा हा जो ओलसरपणा आहे ना तो पूर्ण काढून टाकायचा. मी साधारण 1 जुडी पुदिन्याची घेतली होती, म्हणजे अंदाजे एक 40-50 पानं बॉलमध्ये घ्यायची आणि मग ती वाटायची. आणि तिसरा जो फ्लेवर आहे तो प्रत्येकाला आवडणारा पेरी पेरी फ्लेवर आहे. हा मसाला फक्त मी बाहेरनं आणलेला आहे. आपल्याकडे आपण घरी पण करू शकतो, पण पेरी पेरी पटकन आणायचा आणि काय करायचं, 1 मोठा चमचा ह्याच्यामध्ये मिक्स करायचा. आणि आता मी फक्त तेलाचा हात घेणार आणि ही 3ही जी पिठं आहेत ती छानपैकी मळून घेणार आहे. जेव्हा आपण ही 3ही पिठं मळून घेणार आहोत ना तेव्हा हाताला तेल लावणं अत्यंत गरजेचं आहे, कारण पीठ कधी कधी कोरडं होतं, ते कोरडं होऊ द्यायचं नाहीये. पहिलं मिश्रण तयार आहे, पण काय करायचं, ह्याच हाताने दुसरं मिश्रण तर करू शकत नाही, कारण ते फ्लेवर मिक्स होतील. हात धुतो आणि मग दुसरं मिश्रण मळून घेऊया. आणि आता पुदिनावाला आपण छान मिक्स करून घेऊया. पुदिनावाला फ्लेवर मळून झालेला आहे. आणि आता तिसरा, पण त्याच्या आधी आपल्याला हात धुवून घ्यायचे. हाताला तेल लावायचं आणि हे मिश्रण छान मळून घ्यायचं. तिन्ही फ्लेवरशी छानपैकी मळून झालेली आहेत. एका बाजूला तेलही गरम करत ठेवलेलं आहे. सोऱ्या म्हटला ना की सगळ्यांना चकलीची आठवण येते, पण ह्याच्यातच आपण आज आलू भुजिया करणार आहोत. त्यासाठी काय केलंय, सोऱ्याच्या
या सगळ्यात चकत्या असतात. ही आहे खरं तर मोठ्या शेवीची, पण आपण आज बारीकवाली घेणार आहोत कारण आपल्याला आलू भुजिया करायच्या आहेत. ह्या सगळ्याला महत्त्वाचं काय माहिती आहे का, पहिले ह्या चकतीला छानपैकी तेल लावून घ्यायचं. बारीक चकतीला पहिल्यांदा आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता जो हा सोऱ्या आहे त्याच्यामध्ये ही प्लेट घालायची. ही अशी घातल्यानंतर आतमधला जो भाग आहे त्यालाही पूर्ण तेलाने ग्रीसिंग करायचं आहे. छान सगळं सोऱ्याला आतमध्ये तेल लावून घेतलं की काय करायचं आहे, हा जो पोर्शन आहे त्याच्याही ह्या प्लेटला आपल्याला तेल लावायचं आहे. ते विसरू नका बरं का. काय होतं, हे तेल लावलं नाही ना तर जेव्हा आपण ते पीठ त्याच्यामध्ये घालतो आणि त्याच्या शेवी करून घेतो त्यावेळेला ते चिकटण्याची शक्यता असते. आता पहिल्यांदा आपण काय करतोय, चाटवाला जो आहे तो गोळा घ्यायचा, तो ह्याच्यात मावेल इतकाच भरायचा आहे, बाकीचा काढून घ्यायचा आणि सोऱ्या जो आहे त्याला मस्त बंद करून घ्यायचा. अनेकांकडे हा सोरा नसेल तर काय, हा जर प्रश्न पडला असेल तर अगदी सोपं आहे. हल्ली आपल्याकडे झारा असतो जो अगदी बारीक चाळणी असते, त्याच्यावरती पण तुम्ही हे सगळं करू शकता. त्यामुळे माझ्याकडे हा सोऱ्या नाही म्हणून मी हा पदार्थ करणार नाही असं अजिबात करू नका. आणि आता तेलही आपण गरम करून घेतलेलं आहे. खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे, मध्यम आचेवरतीच ते तेल करून घ्यायचं आहे. एक छोटासा गोळा घ्यायचा आणि पहिल्यांदा बघायचं की तेल तापलं आहे की नाही. ते व्यवस्थित तापलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये ही शेव भाजून घ्यायची आहे. ही प्रोसिजर सांभाळून करायची कारण हातावरती तेलाची वाफ येते, त्यामुळे खूप सांभाळून करा. लगेच आपल्याला थोडीशा लालसर रंगावरती ही शेव पलटून घ्यायची आहे आणि मध्यम आचेवरती छानपैकी अशी आपली ही शेव तळून झालेली आहे. ही सगळी प्रोसिजर करताना खूप मजा येते. सो अशा प्रकारे आपला पहिला फ्लेवर तयार आहे, चाट. आहा, काय रंग सुंदर आलाय. आणि अशा प्रकारे आपण पहिल्या मिश्रणाचे म्हणजे चाटचे हे सगळे आलू भुजिया तयार करून घेऊया. आता काय करूया, दुसरा जो फ्लेवर आहे तो ह्याच्यात भरूया आणि त्याच्याही आपण शेव तयार करून घेऊया. आणि अशा प्रकारे याही म्हणजेच पुदिन्याच्या आलू भुजिया आपण सगळ्या छानपैकी फ्राय करून घेऊया. पुदिना फ्लेवरच्या सगळ्या आलू भुजिया आपण तळून घेतलेल्या आहेत. क्लास. आणि आता तिसऱ्याकडे वळूया, पेरी पेरी आलू भुजिया. त्याच्यासाठी पुन्हा तीच प्रोसिजर की आपल्याला सोऱ्याला छानपैकी स्वच्छ करायचं आहे, तेल लावायचं आहे, ग्रीस करायचं आहे आणि मग पीठ भरून पुन्हा आपण त्या आलू भुजिया त्याच्यामध्ये तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सगळे तिन्ही प्रकारचे आलू भुजिया आपण तळून घेतलेले आहेत आणि आता गॅस बंद करूया. तिन्ही प्रकारच्या आलू भुजिया तयार आहे. तोंडाला पाणी सुटलंय, पण काय माहिती आहे का, अशा खायच्या नाही आहेत. त्याला थोडीशी प्रोसिजर आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, ही जी आहे आलू भुजिया आपण चाटची करून घेतली आहे ती एक घ्यायची, याच्यात मस्त अशी छान तोडून घ्यायची. खूप क्रिस्पी आणि मस्त दिसते. मस्त अशी क्रिस्पी छानपैकी आपण ही मोडून घेतली. आता काय करायचं आहे, आपण इथे चाट मसाला घेतला आहे, फर्स्ट क्लास त्याच्यावरती भुरभुरायचा. खूप भुरभरू नका, पण छान त्याला एक फ्लेवर येण्यासाठी आपण चाट मसाला घ्यायचा आणि फक्त छानपैकी याला टॉस करायचा. दुसरा फ्लेवर
मिंट फ्लेवर, पुदिना फ्लेवर. तुम्ही पाहू शकाल ना की ह्याच्यामध्ये मस्त असे हिरवेगार त्या पुदिनाचे मस्त असे फ्लेवर्स दिसत आहेत. घ्यायचे, मस्त असे तोडायचे, क्रिस्पी. हा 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 हा, क्लास. हा, फर्स्ट क्लास पुदिन्याचा एक खूप छान फ्लेवर येतोय. आता काय माहिती आहे का, आपण पुदिन्याचे खरं तर त्याच्यामध्ये पावडर पण वापरू शकतो, पण मी आता काय केलं आहे की पुदिन्याच्या आलू भुजियाला मी इथे घेतलेलं आहे काळी मिरी पावडर. खूप सुंदर अशी टेस्ट लागते आणि ते फ्लेवर्स छान ब्लेंड होतात. पुन्हा मस्तपैकी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ट्रेंडिंग फ्लेवर म्हणजे पेरी पेरी फ्लेवर, जो सगळ्यांना आवडतो. त्याच्यामुळे ही छान आपण पेरी पेरी फ्लेवरची आलू भुजिया जी केलेली आहे तीही क्रश करून घेऊया बॉलमध्ये. मी या सगळ्याचा क्रिस्पीनेस पाहिला असेल, ती छान क्रंची झालेत. हा, फर्स्ट क्लास. आणि अशा प्रकारे आता पेरी पेरी मसाला. चटपटीत, स्पायसी आणि छान असा होणार आहे पेरी पेरी आलू भुजिया. मिक्स करूया. चाट पुदिना पेरी पेरी आलू भुजिया मस्त तयार आहेत. मंडळी, प्रवासाला निघाला असाल तर जरूर त्याच्या आधी ह्या तिन्ही रेसिपीज ट्राय करा आणि मस्त प्रवासाची एन्जॉयमेंट घ्या. मी शेफ तुषार प्रीती देशमुख आज तुमची इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.